थांबा थांबा, व्हिडिओ समोर आलेच आहे, तर दोन शब्द ऐकूनच जा. मित्रांनो, मी मनोहर इनामे सर. हे बघा, बऱ्याच जण असे असतात की यूट्यूबवाल्यांना सर्रास शिव्या देतात. यूट्यूबवाल्यांना सर्रास त्या ठिकाणी सहज कधी कधी बोलतात की तुमच्या सर्वांनी जे काही भाव दाखवतात त्यामुळे शेतकरी थांबला आणि शेतकऱ्याचा कापूस हा त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कापसाची माती झाली, म्हणजे शेतकऱ्याला नंतर बेमोल भाव विकावा लागला, असे पण बरेच जण बोलत असतात. परंतु तुमचा गैरसमज दूर करतो मित्रांनो. खास करून यूट्यूबवाल्यामुळे त्या ठिकाणी किती शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तत्पूर्वी नक्कीच विनंती करतो की आपण यूट्यूबवर आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रथम आला असाल तर अवश्य आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, खास करून मी तुम्हाला एक म्हणजे किस्सा सांगतो, अनुभव सांगतो की मागच्या आज रविवारचा जो पाठीमागचा बुधवार, त्याच्या पाठीमागच्या बुधवारी म्हणजे जेमतेम एक 12-13 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. तर 12 दिवसापूर्वी बिडकिनच्या बाजारमध्ये पहा की बरोबर त्या ठिकाणी 8,000 रुपये क्विंटल कापसाची रेंज आली होती. तर त्यावेळेस नेमकं आपण सकाळीच त्या दिवशी एका व्यापाऱ्याकडून खुलासा घेतला आज कापूस भाव काय चालू आहे. तर त्यावेळेस त्याने सांगितलं की सर आज बरोबर त्या ठिकाणी 8,000 रुपयापर्यंत भाव चालू आहे. आणि मी लगेच तात्काळ 5 मिनिटात व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. अजून सध्या माझ्या यूट्यूबला जशास तास आहे. तर मी त्या ठिकाणी त्या ठिकाणी सांगितलं होतं की आज कापूस भाव हा 8,000, चांगला कापूस असेल तर 8,050-8,100 पर्यंत चालू आहे असं सांगितलं. म्हणजे मी व्यापाऱ्याने सांगितलेल्या शब्दापेक्षा 50-100 वाढून सांगितला होता. पण आता त्याचा म्हणजे एक प्रकारे फायदा असा झाला शेतकऱ्यांना की बरेचसे शेतकरी, एक तर त्याच्या पाठीमागच्या आठवड्यामध्ये 77-76 कापूस चालू होता, म्हणजे त्या ठिकाणी बुधवारच्या बाजारामध्ये 400 रुपये भाव वाढून मिळाला. ही बातमीच आनंदाची होती सगळ्यांना. बरेचसे शेतकरी हे बुधवारी कापूस घेऊन गेल्यानंतर तिथल्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी भाव विचारला, त्याने सांगितलं बा 8,000 रुपये चालू आहे, 8,000 रुपये घेतो. तर ते सगळे शेतकरी त्या ठिकाणी त्या व्यापाऱ्याला म्हटले की आम्ही तर ते इनामे सरचा यूट्यूबचा व्हिडिओ बघितला, ते तर 8,100 पर्यंत भाव सांगतात, तुम्ही कसं काय कमी सांगताय, तुम्ही 8,100 घेत असले तर आम्ही त्या ठिकाणी कापूस देऊ. असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी सगळे व्यापारी आणि सगळ्या व्यापाऱ्यांनी एकजूट केली होती, त्याच पद्धतीने बऱ्याचशा शेतकऱ्यांनी एकजूट केली. ते म्हटले या भावानं इनामे सरना सांगितलं, त्या भावाने जर घेत असेल तर कापूस घ्या, नाहीतर मग आम्ही घेणार नाही. तर त्या ठिकाणी त्या सगळ्या व्यापाऱ्याला त्या ठिकाणी शेतकऱ्या म्हणजे त्यांनी अगोदर सांगितलेल्या भावापेक्षा 50-100 रुपये हा भाव वाढून त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळाला. म्हणजे सांगायचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की खास करून आपण जे यूट्यूबवर व्हिडिओ भाव सांगत असतो त्याचा फायदा असा असतो की व्यापारी त्यामुळे प्रेशरमध्ये येत असतो आणि शेतकऱ्याचा फायदाच होतो. आता आम्ही प्रत्येक वेळेस हेडिंग देतो कापूस भाव वाढला, काही वेळेस भाव पण वाढत नाही, परंतु त्या ठिकाणी आम्ही हेडिंग देतो कापूस भाव वाढला. परंतु जर व्यापाऱ्याकडे एखादा शेतकरी गेला कापूस भाव काय चालू आहे, त्याने जर कमी मागितला तर तो सरळ ते शेतकऱ्याला सांगत असतो, त्यांना जर कमी घेतला शेतकरी त्याला सांगत असतो की कापूस भाव तर त्या ठिकाणी वाढलेला आहे, तुम्ही कसं काय कमी घेतात. मग व्यापारी प्रेशरमध्ये येऊन 5-50 रुपये अजून वाढून देतो. या सगळ्या गोष्टीतून शेतकऱ्याचाच फायदा होतो असं मला म्हणायचं आहे. तर असो, हे सगळे गोष्टी तुम्हाला शेतकऱ्यांचा फायदा आणि माझ्या त्या एका म्हणजे व्हिडिओमुळं त्या ठिकाणी बुधवारच्या बाजारामध्ये असणाऱ्या प्रत्येक जणाचा 100 रुपये क्विंटल पाठीमागं फायदा झाला होता. तर माझ्यासोबत एक शेतकरी पण आहे या ठिकाणी, भाऊसाहेब नवतर म्हणून. तर माझ्यासोबत आपण तुम्ही माझे रोजचे व्हिडिओ बघता की नाही बघता? बर, खरं सांगा आपल्या सारख्याच्या व्हिडिओमुळे तुम्हाला काय काय फायदा होतो? कारण चांगला फायदा होतो, कारण म्हणजे यांच्यामुळे आपल्याला चांगलाही राहतं, फायदा होतो. कारण म्हणजे याने जर सांगितलं बघ, समजा पाहायला आपण त्याच्यातून तर आपल्याला कळतं बघ, समजा कमी भाव शेतकरी आपल्या व्यापारी काही बी सांगते आपल्याला, बरोबर, यांच्यामुळे आपल्याला वाढून भेटतो भाव. कारण म्हणजे आपण म्हणतो बघायला 78 घेऊन आली, 79 आपलं 76 घेऊन आली, पण आपलं इनामे सरनं जर सांगितलं बघ, आपल्याला यूट्यूबवर जर पाहिलं आपण कमो आता बाजारात चालू आहे बो, 82 चालू आहे, 81 चालू आहे, 8 चालू आहे, आपण तेच लावून धरतो आणि तिथे जाऊन बोलतो आपण त्याला व्यापाऱ्याला, त्यांना वाटतं मग आता हे पाहिले यांना पक्क मळे माहिती, बरोबर आहे, बरोबर आहे, त्यामुळे मग आपण वाढून घेऊ शकतो बाबा आणि ते बी त्यांना बी द्यास लागत, बरोबर आहे. असं म्हणजे एकंदरीतच या शेतकऱ्यांनी जी माहिती दिली तर ती माहिती सत्यता, याच्यामध्ये खोटं काहीच नाही. मित्रांमुळे खूप फायदा, बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी व्यापाऱ्याच्या अगोदर अपडेट कळाल्यामुळे व्यापारी त्यांना फसवत नाही, हा युट्यूबचा फायदा. म्हणजे आपण एकच लावून धरतो, आपल्याला जे सांगितलं आहे आपल्याला माहिती होती आधी, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर, त्याच्यामुळे मग आपण कमी देऊ शकत नाही, बरोबर आहे, बिलकुल. तर असं आहे मित्रांनो, म्हणून मी खास करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ बघत चाला आणि माझ्या या व्हिडिओमुळे अनेक शेतकऱ्यांचा असाच फायदा होत राहो. भले त्या ठिकाणी कधी कधी थोडासा प्लस मायनस करण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी थोडासा प्लस मायनस सांगावं लागतो, तो त्या ठिकाणी एक व्हिडिओचा भाग आहे. परंतु आमचं प्रथम प्राधान्य हेच असतं की शेतकऱ्याचं हित व्हावं आणि शेतकऱ्याचा फायदा व्हावा. नक्कीच व्हिडिओ आवडला, आपल्याला खूप आपल्याला फायदा होतो त्याच्यामुळे. कारण म्हणजे आपल्याला व्यापारी लोक खरं सांगत नाही,
बरोबर कोणाला आवडतं बघ कमी भेटलं पाहिजे बरोबर बरोबर दररोज चिरेंज बदलेल रे पण ते आपल्याला सांगत नाही बरोबर आपण लॉस येऊ शकतो. चला धन्यवाद. नक्कीच तुम्हाला महत्व पटला असेल तर अवश्य व्हिडिओला लाईक सबस्क्राईब कमेंट्स आणि शेअर करून सहकार्य करा. सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.